जेवणाच्या ताटात पदार्थ कोणताही असो, पण त्यात जर लोणचं असेल ना, तर तो पदार्थ रुचकर लागणारच. तर मी असंच तुम्हाला आज झटपट होणारं मिक्स लोणचं दाखवणार आहे. चला तर मग तयारीला लागूया. हे मिक्स लोणचं करण्यासाठी मी 10 मिरच्या घेतल्यात, ज्या खूप तिखट नाही आहेत, मध्यम तिखट आहेत. त्यानंतर मी घेतली आहे इथे एक मोठी कैरी आणि थोडीशी पिकलेली आहे, एकदम आंबट अशी नाही आहे, पण त्याचा फ्लेवर खूप छान आहे. त्यानंतर मी घेतले 4 लिंब आणि ती 4 भागांमध्ये कापून घेतलेली आहेत. आणि मी इथे घेतलेलं आहे एक मोठं गाजर. आणि ह्या सगळ्याचे तुम्ही पाहाल ना, तर मी मोठे पीसेस करून घेतलेत, कारण हे जे लोणचं आहे ते मुरवण्यासाठी आपण ठेवणार आहोत. तुम्हाला झटपट जर लगेच खायचं असेल तर तुम्ही ह्या सगळ्याचे छोटे छोटे पीसेस करा आणि मग लोणचं तयार करा. आता काय करायचं आहे, मिक्सिंग बाउलमध्ये मिरच्या, कैरी, लिंबू, गाजर हे फक्त आपल्याला एकदा मिक्स करायचं आहे. हे सगळं छान मिक्स झालं की मग आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे मीठ. पण मी इथे जाडं मीठ घेतलेलं आहे, कारण जाडं मीठ जेव्हा आपण ह्या लोणच्याला खास वापरतो ना, तेव्हा ते मुरण्यासाठी अत्यंत उपयुक्त असतं आणि लोणचं टिकण्यासाठी पण खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे साधारण मी 2 मोठे चमचे घेतलेले आहे मीठ. पहिल्यांदा जेव्हा आपण जाडं मीठ घेतो ना, तेव्हा पहिले सगळ्याला छान मिक्स करून घ्यायचं. हे मीठ मिक्स करतानाच ना त्याचा फ्लेवर इतका छान येतो आणि असं टेम्पटिंग वाटतं की कधी लोणचं होतं आहे आणि आपण खातोय. आता काय करायचं, 1 चमचा फक्त आपल्याला ह्याच्यामध्ये साखर घ्यायची आहे. साखरही तुम्हाला लोणचं टिकण्यासाठी मोठा एजंट आहे. हळद अर्धा चमचा, अर्धा टीस्पून. लाल मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार, मी इथे 1 चमचा पहिल्यांदा घेतोय. पुन्हा हे सगळं आपल्याला हाताने मिक्स करायचं आहे, अजिबात चमच्याने मिक्स करायचं नाही. हे मस्त मिक्स करायचं आणि मग काय करायचं, ह्याला पाणी सुटतं छानपैकी, त्यामुळे थोडंसं मुरवायचं आहे. झाकण ठेवूया आणि हे बाजूला ठेवूया आणि पुढची प्रोसिजर करूया. तोपर्यंत जरा चाखून बघतो बरोबर झालं आहे की नाही. परफेक्ट. त्याच्यामुळे मीठ जास्त नाही, परफेक्ट घालायचं आहे. खूपही खारट झालं तर मग मजा येत नाही, पण थोडासा खारटपणा नक्कीच चालतो. गॅस ऑन करूया. कढलं ठेवायचं आहे. आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की लोणचं म्हटल्यावरती तेल जास्त येणारच, त्याच्यामुळे भरपूर तेल, कढलं भरून तेल घ्यायचं आहे. तेल खूप तापून द्यायचं नाही आहे, गॅस थोडासा कमी करूया. हिंग साधारण 1 टेबलस्पून घ्यायचं आहे. व्यवस्थित त्याला हिंगाचा फ्लेवर छान आला पाहिजे. फोडणीला देऊया. मी इथे राईचं दळ घेतलेलं आहे. राईचं दळ इझिली मार्केटमध्ये अवेलेबल मिळतं, त्याच्यामुळे ही साधारण 3 चमचे मी राईचं दळ घेतलं आहे. गॅस बंद करूया. हे चांगलं मिक्स करायचं आहे, करपून द्यायचं नाही अजिबात, स्टर कंटिन्यूस करत राहायचं आहे. आणि हे थोडंसं थंड करायचं आणि मग त्या लोणच्यामध्ये घालायचं आहे. त्यामुळे आपण हे थंड करून घेऊया. खूप थंड नाही करायचं आहे, मध्यमच करायचं आहे. आता लास्टला त्याच्यामध्ये जाणार आहे मेथी पावडर. त्यामुळे आपल्याला हवा तितका फ्लेवर आपण टाकू शकतो. मेथी पावडर ह्या पॉईंटला घालायची आहे, कारण जेव्हा तेल गरम असतं आणि जेव्हा तुम्ही टाकता तेव्हा ती करपते, त्याच्यामुळे त्या वेळेला टाकायचं नाही आहे. आता हे पुन्हा मिक्स करूया. आणि आता हे छान मिक्स झालं आहे. आता लोणच्याचं बोल घेऊया इकडे. पाहिलं असेल की याच्यामध्ये थोडं पाणी खालती सुटलेलं आहे आणि ते जेव्हा मुरेल ना तेव्हा आणखीन पाणी त्याला सुटणार आहे. आणि आता जे आपण फोडणी करून घेतलेली आहे ती ढवळत राहायची आणि मग ह्याच्यामध्ये ती मिक्स करायची, म्हणजे ती सगळीकडे छान लागते. लोणचं करतानाच इतकं टेम्पटिंग वाटतं ना की कधी ते होतंय, कधी मुरतंय आणि कधी एकदा ते खातोय. त्याच्यामुळे मस्त फ्लेवर. तुम्हाला थोडंसं जर तिखट हवं असेल तर तुम्ही एखादी ना तिखट मिरची ह्याच्यामध्ये घातली तरी चालेल, कारण आपण थोड्याशा मध्यम तिखट अशा मिरच्या घेतलेल्या आहेत, पण मिरची पावडरचा आपण वापर केलेलाच आहे.
अशा प्रकारे हे मिक्स लोणचं तयार झालेलं आहे आणि आपण जेव्हा हे काचेच्या बाटलीमध्ये स्टोअर करणार आहोत त्यावेळेला त्याच्यामध्ये थोडंसं तेल जास्त असणं गरजेचं आहे आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यात ह्या कोणत्याही ॲडिशनल प्रिझर्वेटिव्ज नसल्यामुळे हे लोणचं खूप चविष्ट तर लागेलच, पण 2 ते 3 महिने हे छान तुम्हाला बाहेरही तुम्ही ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवलं तर 6-7 महिने तर आरामात राहतं. त्यामुळे हे लोणचं नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर ते कसं झालं आहे हे कळवण्यासाठी काय करायचं आहे, रुचकर मेजवानी हा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि त्यावरतीच कमेंट करून आम्हाला कळवायचं आहे. मी शेफ तुषार प्रीती देशमुख तुमची इथेच रजा घेतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.